दिनांक 4 डिसेंबर 2023 रोजी मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा राजकोट चे अनावरण व तारकर्ली येथे नौदल दिन सप्ताहाचा कार्यक्रम आहे। त्या अनुषंगाने भारतीय नौदल युद्धनौकाद्वारे मालवण समुद्र परिक्षेत्रात 27 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर 23 दरम्यान प्रात्यक्षिकाचे आयोजन करण्यात आले आहे। 23व्या नौदल दिनाच्या समारंभाचा भाग म्हणून 4 डिसेंबर 23 रोजी तारकर्ली समुद्र किनाऱ्यावर भारतीय नौदल युद्धनौकाद्वारे प्रात्यक्षिके करण्यात येणार आहे। नौदलाच्या युद्धनौका 27 नोव्हेंबर 23 ते 3 डिसेंबर 23 दरम्यान रंगीत तालीम देखील करणार आहे। या संदर्भात कोस्टल सिक्युरिटी पोलिसांनी 27 नोव्हेंबर 2023 ते 4 डिसेंबर 2023 या कालावधीत सर्व मासेमारी जहाजे, फेरी बोटी व जलक्रीडा चालकांना प्रात्यक्षिक क्षेत्रापासून दूर ठेवण्याचे निर्देश देखील देण्यात आले आहेत। नौदलाकडून कळवण्यात आलेल्यानुसार नौदलाची युद्धनौका पूर्वाभ्यास सुरू होण्यापूर्वी व पूर्ण झाल्यानंतर समुद्रामध्ये नांगर टाकून स्थापन होतील। परिणामी तटीय सुरक्षा पोलिसांनी सर्व मासेमारी जहाजे, फेरी बोटी व जलक्रीडा चालकांना किमान 5 केबल्स अंतरावर नौदलाच्या युद्धनौकेपासून दूर ठेवावे असे नेव्हीनं कळवलेले आहे आणि त्याचबरोबर वरील किनारे स्वच्छ आणि जनजागृती करण्याचे देखील कळवण्यात आले। त्यानुसार आज या ठिकाणी मी सहाय्यक मत्स्यव्यवसाय आयुक्त व बंदर निरीक्षक मालवण व मेरीटाईम बोर्ड यांना देखील ह्यावर कारवाई करण्यासाठी सूचित करण्यात आलेले आहे आणि नौदलामार्फत जे प्रात्यक्षिके होणार आहेत ती प्रात्यक्षिके आणि नौदल दिन या अनुषंगाने हे निर्देश देण्यात येत आहेत।